नमस्कार. कलरफुल लाईफ विथ SD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज खूप सुंदर 5 ते 1 डॉटची रांगोळी काढणार आहोत. 5 डॉट मारून घ्यायचे आणि दोन्ही साईडचा एक एक डॉट सोडून 3 डॉट मारायचे आणि पुन्हा एक एक सोडून एक मारायचा वरती आणि खालती दोन्ही साईडने. आणि खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत असते, त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. कीप वॉचिंग. नेहमी हसत राहा, आनंदी राहा. थँक्यू.